सांगा मी आपली काय सेवा करू? चंद्रसेना तीच तू? हो हो मीच ती. अरे वा, म्हणजे योग्य स्थळी आलो. म्हणजे मला वाटतंय सदन तुझं असेल किंवा नसेल, पण तरी सुद्धा ज्या अनुरोधानं इथं आलो ते चंद्रसेनेचं सदन मिळालं. बर, इथपर्यंत येण्याचं धाडस केलं त्याच्या मागे कारण? धाडस म्हणजे काय? आश्चर्य. कसलं आश्चर्य? माझं आश्चर्य. ऐकू द्या तरी. पाहिलं नाही हं, हं. याच्या पुढे घडेल किंवा न घडेल. ओ कशाबद्दल, कुणाबद्दल म्हणताय तुम्ही? बाई आणि प्रभू रामचंद्र सौमित्र महायुद्ध चालू आहे. काय तो प्रभाव? काय झालं? तुम्हा चक्री राम सौमित्र मैला मारतोय. अरे देवा, मै भूमीवर पडला की पुन्हा जिवंत होतो. एवढंच नव्हे, शस्त्राचा आघात केला, रक्ताचे जेवढे थे तेवढे मै. आश्चर्याहून मत आश्चर्य. यात आश्चर्य हे असं का होतं? अहो पण मला सांगा, यात आश्चर्य मानून घेण्याची काय गरज? याच्यापूर्वी असं केव्हा घडलं नाही आणि यापुढे घडेल यावर कोणी विश्वासही ठेवणार आणि नाही. मलाही तसं आश्चर्य वाटलं नाही. हं, हं, कदाचित असेल कसं तरी, हं. पण त्याला आश्चर्य वाटलं. कुणाला? कुणाला म्हणजे काय? माझ्या प्रभूला. प्रभू होय, रामाला होय. आश्चर्य वाटलं? माझ्या राघवाला आश्चर्य वाटलं. अहो पण बऱ्याच जणांना प्रश्न केला, हं, हं. कुणी काही सांगे ना, तेव्हा देवच म्हणाला. अहो, कोण कुणाला सांगणार? म्हणजे जर माहित असेल तर ना. कुणाला माहीतच नाही. छे, छे. म्हणजे तुला माहित आहे. हा? होय ना? सांग लवकर सांग, हे असं का होतं? काय सांगू काय होतं म्हणून? तो पुन्हा पुन्हा जिवंत कसा होतो? बरं सोडा, एक तास जिवंत झाला तो झाला, मेला तेव्हा जेवढे थेंब भूमीवर पडले तेवढे महिला जगा वेगळं आश्चर्य हो. म्हणजे एकंदर काय, यशाची प्राप्ती यांना होते. होय हो हो, एवढी गोष्ट माझ्यासाठी पुरक आहे. पुरं आहे. बरं, आणि तुम्ही ही शुभवार्ता मी तुला म्हणजे म्हणजे तुम्ही इथं तेवढं जाणून घेण्यासाठी आलात? जाणून मला घ्यायचं नाही. मग? मला काय आहे त्याच्याशी देणं घेणं? मी माझा प्रवास झाला. यात तुमचा काही स्वार्थ? आमचा काही स्वार्थ नाही. बरं, तुम्ही जाणून घ्यायला काय नेमकं कारण असेल? देवाला आश्चर्य वाटलं. काय म्हणाला? देवाला? देवाला सुद्धा काही कळेना. हं, हं. तेव्हा तो देव माझा सुद्धा संभ्रमित झाला आणि तो म्हणाला, काय म्हणाले देव? माझ्या प्रिय भक्तिनीला जाऊन विचार, हे असं का होतंय? भगवंत कोणी नाही असं भगवंत सांगितलं असं म्हणाले? तरी माझी भक्ती मला सांगणार. मला भक्ती म्हणाले ते? माझ्या देवानं म्हटलं. खरंच हो, खरंच. हे बघा, हो हो, असं जाणून घ्यावं असं तुम्हाला वाटत नाही? मला कशाला? प्रभू रामचंद्रांना जाणून घ्यावं असं वाटतंय? आई आणि प्रभू राम सौमित्रच. अगदी बरोबर, अगदी माझं बरोबर. काय? मग प्रभू रामचंद्रांनी असं विचारायला तुम्हाला पाठवलेत ना? हो. आणि सांगितलं. माझा देव काय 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 म्हणाली? सांगा. मग सांग लवकर. आता नाही, मग जेव्हा वेळ येईल तेव्हा. वेळ येईल तेव्हा. आणि सांगायला तुमची काय गरज आहे? नाही, माझी काही अर्थ नाही आणि माझी मला काही गरज नाही. ते जिवंत राहतात याबद्दल आश्चर्य कुणाला वाटतंय? अगं, जिवंत राहिला प्रभू रामचंद्रांना ना? हो. मग ही वार्ता त्यांनाच सांगायला मला मनापासून आवडेल हो. आवडेल. हो हो हो. पण तो येणार कसं? त्यांचा युद्ध. नाही पण शरवृष्टी करतायत एकमेकावर आणि तिथूनच म्हणाला राहतो. हो हो, ही जर गोष्ट सांगितली असेल तर माझ्या एकट्या भक्तीने. एवढा विश्वास माझ्यावर? विश्वास म्हणजे काय? विचारतेस का? काय करू? आणि सांगू का? प्रभू रामचंद्रांचा माझ्यावर एवढा विश्वास, एवढी गोष्ट सांगायला काय हरकत आहे? काय म्हणालात? प्रभू रामचंद्रांना असं वाटतंय? वाटतं म्हणून काय विचारतेस? असं वाटलं असतं म्हणून हे मला इथं पाठविलं. हे वाटलं नसतं तर मला पाठविलं नसतं. म्हणजे तुम्ही आलात ते तुमच्या मताने नव्हे, मला काय याची गरज? देवाच्या मताने इथं आलात. देवानं मला पाठवलं. देवाला माझ्याबद्दल केवढा विश्वास आहे हो.
पण एवढी गोष्ट यांना हनुमंत एवढी गोष्ट सांगण्याचं धाडस करत नव्हते, सांगायचंही नव्हतं. पण तुम्ही आता मला प्रभू रामचंद्रन असं वाटतंय ना. आणि तू सांगत नसशील हे बघा, जाऊ नका. तुझी भक्ती भक्तीने म्हणत होता, काही उपयोग नाही. असं तुम्ही जाऊन सांगणार? असं काही सांगितलं नाही, पण असं सांगायला गेला तर देवाला काय वाटेल हो? आता काय वाटेल? देवांचं मन दुखावेल. आता काय वाटत ते तू समोर. हनुमंत, एक अट आहे. काय अट आहे? इकडे या. हो. मी सांगेन, पण एका अटीवर. काय अट आहे? देव माझ्याजवळ पाहताय ते एक भक्ती म्हणून ना, होय का? माझ्यावर एवढा विश्वास आहे. सांगतेस का? हा. मग मी जेव्हा सांगेन देव इथं माझ्या मंत्री येतील तेव्हा. हा, म्हणजे तोपर्यंत सांगणार नाही. काय करत? मग असं जाऊन सांगतो देवाला. काय? देवाला जाऊन सांगतो, हा. तुमचा विश्वास होता तो फाजी होता. तुम्ही तिच्याला भक्तीने म्हणून पाहत होता, ती भक्ती नाही. असं जर सांगायला गेलात ना तर माझ्याबद्दल असलेला विश्वास संपून आता जाईल. संपायचं राहिलंय का? आणखी राहिलंय का? म्हणजे विश्वास संपला केव्हा? संपला? म्हणजे तू नाही म्हणालीस माझ्या देवाला सांगणार. नाही, हे बघा, ज्यांच्याबद्दल तुम्ही विश्वास देता ना, हो. माझ्यासाठी एक गोष्ट करावी लागेल तुम्हाला. काय म्हणून? जर तुम्ही देवांचं दर्शन द्यायला भाग पाडलं, हो. मला मनापासून वाटतंय हो, काय वाटतंय? प्रभू रामचंद्र एक क्षण, एक दिवस तरी माझ्या सदनी जर आले असते तर. एवढं एक क्षण प्रभा रामचंद्र तुझ्या सदनी आला तर तू हे सांगायला तयार आहे? तरच मी एवढी गोष्ट सांगेन. एवढंच आहे? हो हो. चिंता करू नकोस. एक क्षण या तुझ्या सदनात नक्कीच प्रभू रामचंद्र येईल. बघा, हा हो. बघायचं काय झालंय? विश्वासानं आता सांगताय. समजेल. पण प्रभू रामचंद्रांचं दर्शन केव्हा मिळेल? काही अल्प कालावधीत. ठीक आहे, बसा, या. मी एवढी गोष्ट कोणाला सांगू नये अशी गोष्ट तुम्हाला सांगते. होय हो. तुम्ही विसरणार नाही ना? मी कसा विसरे? ते म्हणजे प्रभू रामचंद्रांना मी इथं. विसरलो तर माझा राग होईल. विसरे. बरोबर. हो हो. अहो, प्रभू रामचंद्रांशी हे युद्ध करतायत. हो. अगदी शेवटचा श्वास असेपर्यंत जरी युद्ध करत राहिले ना खराचं युद्ध तरी होतंय. सुद्धा यांना मृत्यू येणारच नाही. हा? तो येणार कसा? म्हणजे तुम्ही प्रभू रामचंद्रांना पाठवून देणार ना? काय विचारते? सांगितलं ना. एवढी गोष्ट पुरेशी हो, नाही का? रामचंद्र इथे येणार म्हणजे येणार. येणार ना? हो, हो. मग ऐका तर. बघा, हा कुणालाही सांगू नका. तुम्हाला म्हणून सांगते. होय हो. होय. अहो, तुम्हाला माहित आहे काय? युद्ध करत असताना यांना जेव्हा मृत्यू प्राप्त होतो ना हो. तेव्हा शंभू महादेवांच्या कंठी असणारी रुद्रमाळा, त्या रुद्राक्ष माळेत वास्तव्य करणारे ते भ्रमर, ते जेव्हा भ्रमराचा आणि याच्या मरणाचा काय संबंध? अहो जवळचा तो कसा राय? ते भ्रमर त्यांच्या प्रेतावर अमृत सिंचन करतात. हो. तेव्हा यांना पुन्हा जन्म मिळतो. म्हणजे ते भ्रमर- पुन्हा जिवंत राहतात. भ्रमर अमृताचं सिंचन करतात. मैरावळ पुन्हा जीवन. हा, म्हणजे ज्या थेंबा थेंबा कडी घे घे मैरावळ जन्माला येतो. जे घडतंय ना त्याला कारणच असतं. सिंचनाला इकडे या. घाई कशाची? कुठे जायची? तेव्हा एकदा देवाला सांगेन असं वाटतंय मला. एवढी गोष्ट मी सांगितली ती सांगायला उशीर लावला तरी चालेल. हा. पण त्या अगोदर भगवंतांना काय सांगणार? तुमच्या भक्तीने हो. तुमच्यासाठी तुमच्यासाठी हा तुमच्या स्वागताची तयारी केली. बरं. एक क्षण तरी तिच्या मंदिरी प्रवेश करावा अशी तिची इच्छा आहे. चिंता करू नको. मी दिलेल्या वचनाप्रमाणे एक क्षण का असेना प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र तुझ्या सदनी जरूर येईल. पण त्याच बरोबर माझी एक अट आहे. आपली अट काय? हो. म्हणून आपली कोणती अट असू द्या,
प्रत्यक्ष प्रभा रामचंद्र तुझ्या सदनी येईल तेव्हा माझ्या राघवाचा अपमान मानखंडना तेजभंग उपमार्ग किंवा एखादी अशुभदायक गोष्ट इथं घडता कामा नाही. अहो हनुमंत, काय एवढं जिच्या मनात वाटतंय, जिच्या मनात कधी पापाचा नवरेशी नाही, ती अशी वाईट वागेल का? मागणार नाहीस, पण मी तुला सूचना करतोय. ठीक आहे. कारण तुझ्या समजा असं झालं, असं घडलं तर एक क्षणही सुद्धा रामचंद्र तुला सोडणार हनुमंत, आपली अट मला मान्य आहे. अट मान्य असेल तुमच्या म्हणण्याप्रमाणे असं काही घडणार नाही. आपल्या शब्दाप्रमाणे वागेल मी. त्यांचा अपमान होईल अशी मी मुळीच वाईट वागणार त्यांचा मला होईल अशी कोणती गोष्ट होत नाही. नाही अशी कोणती गोष्ट शुभ होणार कार्य नाही. कोणती गोष्ट घडतं मी विश्वासानं सांगते. असं घडलं रामचंद्र एक क्षणही अति वेळ येऊच देणार नाही मी. चिंता करू नकोस. झालं. ज्यांच्याबद्दल अनेक दिवस माझ्या मनात विचार होते, आज काही क्षणातच ते पूर्ण होणार आहे. अरे पण हो, त्यांच्या सूचनेप्रमाणे त्याचं पालन करायला हवं. त्यांचा अपमान होईल, काही सेवेत खंड पडेल असं वागता कामा नये. त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी करायला हवी. या अमृत प्राशनानं मी जिवंत होत आहे. अमृत सिंचन करणारा भगवान सारे मी माझे हा मोठा प्रमाण तू भ्रमराला मारून मारतोय. मारतोय या अमृत सिंचन झालं, त्या भ्रमराला मी पुढे या अमृताचं सिंचन बंद होणार आहे. मुळीच नाही. झालं असेल काय करशील? तर ज्यांची झाली असती ती तुझी होईल गती. अरे झालाय कामकर्माच्या वातावरणात कमल म्हणतात अरे वेलेला आपल्या सजीवत करण्यास समर्थ भाषण आहे. तिथं तुलाही मारून टाके. एवढा भ्रमराच्या प्रमाण या वाईट अधिकार करणार हात तोडून टाक. हात तोड नको. मामाच्या आहे. हात तोडलं तर पुढे काय करू? कुणी विचारणार नाही. तुझ्या माझ्याजवळ कुणी येणार नाही. ज्या बायका मुलांची तुला गरज आहे तर मला विचार नको. तुला जगायचंय की ठार मारू नका. ठार मारायचं नाव घेऊ नको. ठार मार म्हटलंस त्यावेळेस त्याला दिलं. तू साक्षी ते मी करीत
पण मला जीवदान दे, जीवदान दे मला. हा अंगाला घाण येते. माझ्या अंगाला नको, अमृत नको आणि काय नको. जगायचंय तुला, होय. मी दिलं तुला जीवदान, पण एका अटीवर. याला सुद्धा अट आहे. होय. कोणती अट आहे? एक तुला दिव्य करायला हवंय. कोणता दिव्य? होय. तुझ्या सगळे मान्यता करेन. आणि त्या सुद्धा कर्दळी वृक्षाच्या पर्णापेक्षा कमी व्हायला हवंय. ठीक आहे. आणि प्रभाव रामचंद्र तिथे येतात, ते धाड व्हायला हवंय. सगळ्या हनुमंता, तुला मी भरवशाचं वचन दिलं आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला जीवदान दिलं अर्थात तुझ्या मुखातील शब्द सत्य करण्यासाठी निघाला. माझा कार्यभार पूर्ण झालाय. याचं रहस्य शोधण्यासाठी स्वतः हनुमंत गेलेला आहे. सौमित्रानं त्याला युद्धात गुंतवून ठेवलेलं आहे. पण हनुमंताला वृत्तांग होतो ते चंद्रसेनेकरवी मला कळलं. शाबास. शिवशंकराच्या रुद्रमाळ्यातील भ्रमण त्यावर अमृताचं सिंचन करत होते म्हणून संख्यात महिरावर जन्माला येत होते. त्या भ्रमणाचं मी पारिपत्य म्हणजे केलं. एकंदरीत काय तर तो पार्वती परमेश्वराचा वरती होता. होय. आणि तेणेकडून मृत झाला असताना होता. देवा, मृत्यांग तुला कळलंय तो का? धन्य धन्य तू, याचं रहस्य तू शोधलंस. आणि केवळ हा मृत झालेला पुन्हा जिवंत होऊ नये याची तू तजवीज केलीस. धन्य धन्य तू. अरे, पण तू खिन्न का? अरे खिन्न वदनानं मेदिनीकडे पाहतोय. तेव्हा मला क्षमा करे, मी चुकलोय. आणि या क्षणी माझ्या शब्द दिलाय, मी वचन दिले रे भगवंता. वचन होय. कुणाला? देवा, या तुझ्या दासानं देवी चंद्रसेनेला वचन दिले. हे त्याचं मृत्यांग तिच्याकर बी कळलं. होय देवा. आणि ते सहजासहज तुला कळत नव्हतं ती सांगत नव्हती. म्हणूनच तू वचन दिलंस. होय देवा. आणि तेणे करून तुझ्यावर विश्वास ठेवून तिनं आपलं मृत्यांग मला कथन केलं. आपल्या नवऱ्याचं मृत्यांग तुला सांगितलं. आणि तेणे करून मी दानवाचा शेवट झाला. असं काय तू वचन दिलंय? देवा, हनुमंता, चिंता करू नकोस. अरे तुझं वचन ते या राघवाचं वचन. फक्त सांग तू काय वचन दिलंय? देवा, वचन एकच दिले. ती वृत्तांग सांगायला तयार होईना आणि ती मला जरूर सांगे. पण प्रभू रामचंद्र एक दिवस एक क्षण का असना माझ्या सदनी जर आला असेल तर मी जरूर वृत्तांग काय रहस्य आहे ते सांगे. ही तिची इच्छा. होय. मग मला सांग, देवा. तिच्या इच्छेला तू होकार दिलास. भगवंता, इच्छा करण्यापूर्वी मी वचन दिलं होतं आणि आता तू म्हणालास हे हनुमंता, तुझं वचन ते माझं वचन. आता तुझं वचन तू पूर्ण कर. काय केलंस? अरे माझं व्रत तुला माहित आहे. अरे एक आणि एक पत्नी एक वचन. देवा, आणि या तुझ्या वचनानं केवळ माझ्या व्रताला माझा डाग लागतोय आणि केवळ मर्यादेचं उल्लंघन होत आहे. आणि मर्यादा पुरुषोत्तम म्हणून मी जगाला सांगतोय, जग म्हणतोय. याचा तू विचार केलास? देवा, तुझ्या या एक पत्नी एक पत्नी अशा तत्वाला गालबोट लागणार नाही याची दक्षता मी मग घेतली. मला सांग, तुझ्या राघवाला तू तुझं सार सर्वस्व मानलेलं आहे. अरे केवळ तुझ्या राघवाचं तत्व, सत्व आणि महत्व हे तुझं महत्व नाही का? देवा, मग त्यात राघवाच्या महत्व ते माझं महत्व. होय ना? तुझ्या या
महत्वाला तुझ्या या तत्वाला गालबोट लागणार नाही याची दक्षता मी घेतली. कोणत्या तऱ्हेनं देवा म्हणजे याच्यावर तू पर्याय ठेवलेला आहे. होय भगवान. मग ठीक आहे, मनातील शंका कुशंकाचा वादळ दिलेलं वचन देवा तुला पूर्ण करायला हवं. तू दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी या क्षणी निघालो मी सुंदर, अति सुंदर. आज प्रभूंचं आगमन होणार आहे. जिथं तिथं रात्रीचे साड्या, मोतिकांच्या रांगोळ्या, सुवासिक फुलांचे उद्घाट म्हणजे सजलेलं आहे. आता प्रत्यक्ष प्रभू केव्हा येतील आणि त्यांचं स्वागत करण्याची संधी मिळेल या अपेक्षेने वाट पाहते. देवा तेव्हा असा अंत पाहू नका हो. या माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी या प्रभू. भगवंत थांबा थांबा प्रभू, प्रत्यक्ष मला तुमचं स्वागत करायचंय. या आपल्यासाठीच मंच सजवले. आपल्या पदस्पर्शाने हा महाल पावन झाला. अत्तराचे सडे मोदकाच्या रांगोळ्या हो, हो. माल सुचवली. आपल्यासाठीच, शिवाय हा मंच तोही आपल्यासाठी सजवलाय. मग या मंचकाचा मान राखण्यासाठी बसा बसा भगवंत. मी आपला अपमान व्हावा यासाठी असं वागले नव्हते. भगवंत भगवंत असा हा अपशकुन व्हावा याला कारणीभूत मी नाही हो. मी जाणून बुजून अशी वागले नाही. या सगळ्या गोष्टीला कारणीभूत हाच आहे. काळ्या कपड्या हे कपट तोच आहे. तू तरी नाही म्हणून शब्दाने सांगून मोकळा झालास, तरी माझ्या डोळ्याचा मध्यांग तू जाणून घेतलंस. तेव्हा तुझ्याबद्दल संशय निर्माण झाला होता. काळ्या कपड्या एका स्त्रीची फसवणूक केली आहे याचा प्रायश्चित्त म्हणून या चंद्रसेनीच्या मुखाती निघणारी तो शापाचाही खनी आहेस आणि पापाचाही खनी आहेस. काळ्या कपड्यामुळे एका स्त्रीला तू फसविलंयस. माझ्या मुखाटे निघणारी शापवाणी आहे. ज्या स्त्रिया तुझं मुखावलोकन करतील त्या 7 जन्माच्या व्यथा होतील. जे दिव्य कर्तव्य केलं त्याचं प्रायश्चित्त पण मला शाप मिळालाय भगवंता. हनुमंता शोधावर तेव्हा कसा चालतो मनाला आवर घात. भगवंता हा शाप मला चिंता करू नकोस. जगाला अरे हे सारा घडविलंस तुझ्यासाठी नव्हे तर या तुझ्या राघवासाठी. देवा याच्यात माझा स्वार्थ होता का? चंद्रसेन काय केलंस? मी जे करायचं ते योग्य केलं. ज्याने माझा अपराध केलाय त्याला प्रायश्चित्त दिलं. प्रायश्चित्त दिलंय परमेश्वर. पण चंद्रसेने तुझ्या दुःखाचं शासन, तुझ्या एकीच्या दुःखाचं शासन अखिल जगाला का? म्हणजे कारण तू शाप देते समय असा शाप दिलेला आहे. ज्या स्त्रिया तुझं तोंड पाहतील त्या 7 जन्माच्या विधवा होतील. हो, मग मला सांग, जे घडलं ते तुझ्या बाबतीत घडलं. मग तुझ्या दुःखाचं शासन
माझ्या प्रश्नाचं उत्तर? नाही देवा, तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायला माझ्याजवळ शब्द नाही. मग या तुझ्या राघवाचं तुला सांगणं आहे, हा शाप त्याला नसून एक प्रकार हा शाप तो तुझ्या राघवाला दिलेला आहे. म्हणूनच माझ्या हनुमंतासाठी शिवाय तुझ्या दुःखाचं शासन इतरत्र स्त्रियांना नको. म्हणूनच इतरत्र जगातील माता भगिनीसाठी मी तुझ्याजवळ मागणं मागतोय. होय मागणं मागतोय. ज्याला तू शाप दिलास माझ्यासाठी जे स्थान आपल्या हृदयात आहे त्यासाठी परमेश्वर विनंती करण्याची गरज शापमध्ये आणि जगात अनेक पतिव्रता महादेवता होऊन गेल्या. त्यांच्या प्रमाणात जगात मान सन्मान प्राप्त करून घे. देवा, आणि हे जे असं घडलं याच्या मुलाचे कारण एकच, नवऱ्याच्या अर्ध्या अधिक सुखदुःखाची वाटे करीन कोण? पत्नी ना. अगदी खरं आहे. नवऱ्याच्या हातून पुरुषाच्या हातून जर का वाईट कर्म घडलं असेल तर याचा प्रायश्चित्त इतरत्र कुणालाही भोगावा लागत नाही. तो अधिकार फक्त पत्नीला दिलेला आहे. म्हणूनच स्त्रीला नवऱ्याची अर्धांगिनी मानले जाते. देवा, ही तुझ्या जीवनात वेळ आणि याला कारण तुझा नवरा आहे. समजलं ना? नवरा आहे हो याचा विचार कर. देवा, तू जरी दानव पत्नी असली तरी तू समंजस आहे. मानवाचे आचार विचार संस्कार काही वेगळे नाही. जगातील आचार विचार संस्कार सर्वांना सारखे आहे. देव दानव मानव यक्ष गंधर्व किन्नर कुणीही असू नये. आणि याला जरा सरून मी तुला सांगतोय, दे त्याला औषध. देवा, दे औषध. हो अधिकाऱ्याने जरी सांगितलं तरी मी शापाला उशाप दिला. ठीक आहे देवा, मी शापाला उशाप दिला असता. आपण देवा, माझी इच्छा होती एक क्षण तरी प्रभू माझ्या सतीने लागेल. देवा, ती इच्छा माझी अपुरी राहिली. देवा, अपुरी राहिली. म्हणजे केवळ या राघवाचा सहवास तुला घडावा ही तुझी इच्छा. हो देवा, मी तुला भरवशाने सांगतोय, तुझी इच्छा पूर्ण होईल पण अगोदर त्याला उशाप दे. देवा, माझी इच्छा पूर्ण करत होईल, असताना पूर्ण होईल. तर हनुमंताला दिलेल्या शापातून विमुक्त कर. पूर्ण होईल अगोदर उशाप दे. ज्या सुवासिनी स्त्रिया शनिवारच्या दिवशी या हनुमंताचं पूजन करतील, मुळीच्या पाना फुलांच्या माला त्याच्याकडे अर्पण करतील. म्हणजे इतरत्र देखील कोणी पाहणार नाही. नाही, तू दिलेल्या शापामध्ये शनिवारच्या दिवशी फक्त शनिवारच्या दिवशी तेल मिश्रित शेंदूर याच्या अंगाला विलेपित करून रुईच्या पाना फुलांच्या माला अर्पण करतील. त्या स्त्रिया सप्तजन्मीच्या सुवासिनी. मला तू शाप मुक्त केला असले तेव्हा आपल्या शब्दावर विश्वास ठेवून मी शापाला आणि विश्वास दिला. तिचा शाप केवळ जगातील माता भगिनींना वरदान ठरलेला आहे. आणि यात तुझा मोठेपणा हिनं राखलेला आहे. अर्थात हे अखिल जगानं ऐकलेलं आहे. देवा, आपल्या म्हणण्याप्रमाणे मी शापाला उशाप दिला, पण तुम्ही माझी इच्छा पूर्ण करणार असा शब्द देऊन तुझी इच्छा पूर्ण होईल. तुम्ही बोललेला शब्द होय, माझ्या शब्दाची मला कळण आहे. केव्हा आणि कसा पूर्ण करणार? एकच तू सांगितलंस की माझी इच्छा, याच वेळी मी बोललो तुझी इच्छा पूर्ण होईल. पण या अवतारी नाही. मग नाही या अवतारी, या युगातही तुझी इच्छा पूर्ण होणार नाही. मग माझी इच्छा केव्हा पूर्ण करणार? कारण एक बाणी एक पत्नी एक वचन हे माझं व्रत आहे. या माझ्या व्रताला मला या अवतारी डाग लावायचा नाही. मर्यादा पुरुषोत्तम हे माझं चारित्र्य मला कलंकित करायचं नाही. म्हणूनच तुझी इच्छा मी पूर्ण करेन माझ्या पुढच्या अवतारी. कोणत्या
द्वापार युग, त्या द्वापार युगात आपल्या अवतारानं गोपाल कृष्ण या नावानं मी जन्मलो आणि त्याच माझ्या अवतारात सत्राजिताच्या कुलात तू सत्यभामा म्हणून जन्म घेतला. तो सत्यभामा आणि केवळ तुझं माझं लग्न होईल आणि दीर्घकाळ या राघवाचा म्हणजे तुझ्या परमेश्वराचा सहवास तुला प्राप्त होईल. अजूनपर्यंत तुला मी सांगितलं नाही. नवरा मृत झाला दानव संपला. देवा संपले मी एका स्त्रीचं जीवन संपलं. मी कोणासाठी जगायचं देवा? कोणासाठी जगायचं देवा? आता या जगण्याला काहीच अर्थ उरला नाही. तुला तुझं जीवन व्यर्थ आहे. हे अर्थशून्य जीवन तुला जगायचं नाही. मग तू काय मला करणार? पतीच्या मागे सती जायचंय देवा. एवढंच मला सतीचं लेणं देण्यासाठी माझं असं कोणी नाही देवा. ही तुझी इच्छा मी पूर्ण करीन आणि आत्मविश्वासानं सांगतोय माझे सारे भक्तजन तुला केवळ सती जाण असताना सतीचं वाण देतील. समजलं का? सतीचं वाण.
द्यावा माधवा